पार्वे रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। नवरात्री स्पेशल आज बनवणार आहे मी राजगिऱ्याची भाकर आणि लाल भोपळ्याची भाजी। तर त्यासाठी हे असा लाल भोपळा मी सालपट काढून एक वाटी चिरून घेतलेला आहे। फोडणीसाठी तूप, मीठ, जिरं आणि हे भाकर बनवण्यासाठी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट। तर सुरुवातीला गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे। 2 चमचे तूप टाकणार आहे। या ठिकाणी तुम्ही तेल पण वापरू शकता। तूप गरम झालेलं आहे। आता यामध्ये थोडंसं जिरं टाकणार आहे। जिरं छान फुललेलं आहे। आता यामध्ये हे लाल भोपळ्याचे काप टाकणार आहे। हे चांगले तुपावर छान परतून घ्यायचे अगोदर। आता थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार। 2 मिनिटं वाफ देऊन घेणार आहे आणि 2 मिनिटं झालेले आहेत। मस्त छान वाफ बसलेली आहे भोपळ्याला। लवकर होती भोपळ्याची भाजी, नरम पण झालेले ते भोपळ्याच्या फोडी। तर साहित्यामध्ये मी लाल तिखट घ्यायचं विसरले होते, ते यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट टाकणार आहे। तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरची पण वापरू शकता आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। भाजी झालेली आहे। हे झाकून मी बाजूला ठेवणार आहे। घेतलेलं आहे राजगिऱ्याचं। हे पीठ मी घरी बनवलेलं आहे। तुम्ही राजगिऱ्याचा शिरा माझा व्हिडिओ पाहिला असला तर राजगिरा घरच्या घरी भाजून कसं पीठ तयार करायचं त्यापासून मी राजगिऱ्याचा शिरा बनवलेला होता। त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे तुम्हाला बाकीचे व्हिडिओ पाहायला भेटतील। ह्या साईडला तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी गॅसवर। आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडं थोडं करून आता पाणी टाकणार आहे यामध्ये। हे थोडंसं पीठ चिकट असते त्यामुळे थोडं थोडं करून याची कणिक करून घ्यायची। तर अशा प्रकारे ही कणिक करून घेतलेली आहे मी। जे सुरुवातीला पहिल्यांदाच बनवत असतील त्यांनी एकदम छोटीशीच भाकर बनवायची, कारण थोडंसं हे पीठ चिकट असल्यामुळं करायला थोडंसं अवघड जाईल, पण खूप सोपी असते। काहीच नाही, म्हणजे सुरुवातीला तुम्ही पहिल्यांदा बी बनवताल तरी पण तुम्हाला बनवता येईल। तर अशा प्रकारे ही ताटामध्ये मी आता थापून घेणार आहे। तर अशा प्रकारे मी ही थापून घेतलेली आहे। आता हे तवा पण गरम झालेला आहे। आता तव्यावर मी टाकून घेणार आहे। या ठिकाणी मी आता भाकरीला थोडंसं पाणी लावून घेणार आहे। खालच्या साईडने झालेली आहे भाकर। आता हिला मी पलटून घेणार आहे। अतिशय खूप छान कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही भाकरीला मस्त। आता ह्या खालच्या साईडनं पण भाजून घेणार आहे। तर ह्या साईडला खालच्या साईडनं पण भाजलेली आहे भाकर। आता मस्त दोन्ही साईडनं पण भाजलेली आहे भाकर। आता ही मी ताटामध्ये काढून घेणार आहे। ताटामध्ये मी आता ही राजगिऱ्याची भाकर काढून घेतलेली आहे। साईडला थोडंसं दही घेतलेलं आहे, काकडी घेतलेली आहे आणि आपण आता ही तयार केलेली भोपळ्याची भाजी। अतिशय पौष्टिक असा फराळ झालेला आहे। साबुदाणा खाऊन पोटाला फार त्रास होतो, जड वाटते, त्यासाठी तुम्ही ह्या प्रकारे नक्की राजगिऱ्याची भाकरी आणि लाल भोपळ्याची भाजी बनवा। अतिशय खूप छान लागते ही। यासोबत तुम्ही बटाट्याची भाजी पण करू शकता किंवा शेंगदाण्याची चटणी पण बनवू शकता। खूप छान चवीला लागते ही। नक्की ट्राय करा। व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।